तर मंडळी हे दोन माका आवडले. त्याच्यातली खयची चांगली आहे ते सांगा. की मी गिफ्ट देणार पण ते कधी सांगणार. म्हणजे 728 रुपये तुम्हाला आपल्याला पेमेंट पे करावं लागेल. टॅबलेट झाली गोळ्यासारख्या. कारण की हे नवीन लॉन्च झाले ना आता. हां हां हे चालेल. लाईट वेट आहे. हो, हे 2 ग्राम मध्ये पेंडेंट आहे. पेंडेंट पण आहे 2 ग्रॅम. बापरे, पण ते वाटतं मोठं ना. हा, लाईट वेट मध्ये हेवी लुक दिलेला आहे याच्यामध्ये. इयरिंग्स आहे, हे पेंडेंट आहे आणि हे कानबाला मध्ये. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी ह्यो मध्येच व्हिडिओ येयलो कारण आता आमका ह्यो अगोदरचो व्हिडिओ होतो आणि गावचे पण व्हिडिओ येणारच. त्यामुळे असं समजू नको गावचे संपले, गावचे पण व्हिडिओ येणारच. तर म्हणजे आम्ही PC चंद्रा ज्वेलर्समध्ये जातो. अचानकच हे व्हिडिओ टाकतो कारण दीपालिका मी गिफ्ट नाही घेतलं होतं. चांगल्या गावावरून इल्यानंतर मी तुका गिफ्ट देऊ वेळच नव्हतो. त्यामुळे आता तो वेळ इल्यालो हा दीपाली गिफ्ट घेऊचो. तर आम्ही आता जातो PC चंद्रा ज्वेलर्स. हे वाशिका, म्हणजे अजून त्यांचे ब्रँच आहेत भरपूर, पण आम्ही वाशिका जातो कारण जुईनगरका पण जाऊचा हिच्या बहिणीकडे. त्यामुळे आम्ही थंय जातो. आणि विशेष म्हणजे कारण ह्या की तुमका माहीतच आहे पंतप्रधानांनी सांगितलं नवीन सोना घेऊ नको आणि हे का हवा झाला सोन्याचा गिफ्ट. मग आता करायचं काय? तर आमच्या ना घरात जुने ह्याचे अंगठे आणि भावी जयाचे चैनी बिने जुने होते, ते काय घालतच नाही, एकदम पातळ होते. म्हणजे त्यांना ते हे काय गेलेले बारशा बिरशा गेलेले. तर ते जुना सोना होता, म्हणजे ते 10 वर्षापूर्वी 8-10 वर्षापूर्वीचा सोना. तर मी आणि ह्यांचे जे अंगठे मी घेतलं होतं त्याचा बिल पण गावत नाही. 3-4 घरा आम्ही शिफ्ट केली, त्यामुळे बिल पण भेटत नाही. पण थंय जुना सोना वगैरे घेतात आणि त्याच्यानंतर नवीन वस्तू वगैरे तुम्ही काही सोन्याचे घेऊ शकतास, प्लस पैसे पण घेऊ शकतास. असं त्यांच्याकडे स्कीम आहे. खरंच भारी स्कीम आहे आणि अजून पण ते काय ना काय स्कीम आहेत ते तुमका सांगतो. पण आता निघतो कारण गाडी आम्ही बुक केलं, ती गाडी आता हा येत. आम्ही ओलाच करून जातो, आम्ही दोघेच जातो. हेंका सांगलो तुम्ही राहा, आम्ही जातो आणि लगेच येतो. तर चला गाईज, लेट्स गो, जाऊया आपण PC चंद्रा ज्वेलर्स वाशिका. तर मंडळी आमची आता ओला येईल आणि आम्ही आता जातो. तर आता आम्ही इलो PC चंद्रा ज्वेलर वाशिका. चला बघूया. नमस्ते मॅम. नमस्ते सर. नमस्कार. थँक्यू. तर आमच्याकडे जुनं गोल्ड होतं, ते आम्हाला एक्सचेंज करायचं आणि नवीन घ्यायचं. ओके, आहे ना आपल्याकडे. ऑफर पण खूप छान आहे की तुम्ही आता ओल्ड गोल्ड जर तुम्ही देताय क्वालिटी अशी तुम्हाला 0% डिडक्शन आहे. नाही, ऍक्च्युली स्कीम काय आहे ती पूर्ण? अच्छा, स्कीम आपल्याकडे अशी आहे. ओल्ड गोल्ड मध्ये 0% डिडक्शन आहे आता सध्या. तुम्ही बाहेरचं जे पण गोल्ड घेऊन येतात 100% एक्सचेंज भेटेल. वॉटेवर जी प्युरिटी आहे आपली, जसं का 18 कॅरेट आले तर 18 कॅरेटचा आजचा जो रेट आहे तो रेट पूर्ण लागेल त्याच्यासाठी. आणि ओल्ड गोल्डची प्रोसेस टोटली तुमच्या समोरच होईल. म्हणजे आम्ही हाणलाय, म्हणजे ह्याच्या कानातले आहे आणि एक चैन पण आहे त्याची छोटी पावती चैन. वगैरे नाही. पावती ठीक आहे, वगैरे. चालेल, एक्सचेंज होऊन जाईल ना. याच्यावरती तर आपलं हॉलमार्किंगचा स्टॅम्पिंग नाहीये. हा, हा. हे आफ्टर मेल्टिंगच्या नंतर माहित पडेल किती प्युरिटी आहे आणि किती प्राइस भेटेल, याची अमाऊंट किती भेटेल. आणि तुम्ही जी नवीन वस्तू लोकल मधूनच घेतलं होतं ना, आणि जे तुम्ही नवीन वस्तू घेता त्याच्यामध्ये तुमच्या बिलिंग मध्ये टोटल अमाऊंट याची ओल्ड गोल्डची अमाऊंट मायनस होऊन जाईल. किंवा पैसे पाहिजे तर पैसे पण मिळतात. नाही, आउटसाइड गोल्डला सर कॅशबॅक नाही भेटत. हा, फक्त गोल्ड घ्यावं. गोल्ड घ्यावा लागेल आपल्याला. ओके, चालेल. आम्हाला गोल्डच घ्यायचा विचार. याच्यामध्ये आपल्याला काय बघायचंय? ते पाहिजे म्हणजे डेली वेअर साठी पाहिजे का ओकेजन यूज साठी? डेली गोल्डचीच घेऊया ना. डायमंड मध्ये पण बघू, आहे, डायमंड मध्ये पण ऑफर बेस्ट आहे आम्ही आमची. दोन्ही ह्याच्यात हा, बघतो. दोन्ही कुठे चांगलं वाटेल ना तिकडे. ठीक आहे, चालेल. काही ओकेजन यूज साठी बघतात तर लाईट वेट मध्ये हेवी लुक मध्ये फिंगर रिंग्स आहे, हे पण बघू शकतात. आणि ऍडजस्टेबल आहे, कोणत्या पण फिंगर मध्ये आपण यूज करू शकतात. म्हणजे आपण टाईट करू शकतो, हा. नाही कोणी यूज करू शकतो. हे काय खाली आहे ते. राजा महाराणी सारखे. हे भारी आहे दीपाला काय ते. आणि डायमंड मध्ये पण दाखवतो. आमच्या इथे आता 9 कॅरेट मध्ये पण ऑर्नामेंट्स आलेले आहे, ते पण बघू शकतात. 9 कॅरेट मध्ये डायमंड मध्ये इयरिंग फिंगरिंग पेंडेंट आहे. गोल्ड मध्ये पण आहे 9 कॅरेट मध्ये, ते पण दाखवतो एकदा. इयरिंग्स आहे, हे पेंडेंट आहे आणि हे कानबाला मध्ये. हे सगळे इयरिंग
कारण की हे नवीन लॉन्च झालेलं आहे ना आता. हा हा चालेल. हे लाईट वेट आहे. हो, हे 2 ग्राम मध्ये पेंडेंट आहे. पेंडेंट पण आहे 2 ग्रॅम. बापरे, पण ते वाटतं मोठं ना. हा, लाईट वेट मध्ये हेवी लुक दिलेला आहे याच्यामध्ये. या ना मॅम, डायमंड मध्ये मी तुम्हाला फिंगरिंग दाखवतो. डायमंड सेक्शन खाली. चालेल. डायमंड मध्ये ना मॅम तुम्ही अशा बघू शकता, जेणेकरून ना दिसायला हेवी लुक येईल. डेली यूज पण करू शकता. डायमंडची कलर क्लॅरिटी बेस्ट आहे आमच्या इथे. डायमंड पण ह्याच्यापेक्षा हे भारी वाटतं. नाही नवीन आहे म्हणून हे साफ करून घेतलं तर होते, पण हे मस्त वाटतं. बारीक बारीक डायमंड आहे. आणि सिंगल सोल्डर मध्ये पण बघू शकता. जो एक सिंगल डायमंड असतो त्याच्यामध्ये पण बघू शकता डायमंड मध्ये. म्हणजे तो ओकेजन यूज साठी पण आहे डायमंड मध्ये कलेक्शन, ते पण बघू शकतात. वा, हे लय भारी आहे यार. पण हे महाग असणार ना जास्त, थोडी हेवी आहे ना हे थोडी. नाही, लाईट थोडी वेट आहे असेल. ना. चहा कॉफी काही सांगू? नको नाही, आम्ही नको, जेवण जेवण. हे बाबा लय भारी हात बोट भरून फंक्शनला वगैरे जायचं Function. हा, हे ओकेजन यूज साठी. फुलाचं पण मस्त ठीक आहे. आणि डायमंड मध्ये तुम्ही कधी एक्सचेंज व्हॅल्यू बोलतात, 5 वर्षांनी कधी आले तुम्ही, 3 वर्षांनी आले, त्यावेळेसचा जो करंट प्राइस असेल डायमंडची ती तुम्हाला एक्सचेंज व्हॅल्यू मध्ये भेटेल. म्हणजे डायमंड मध्ये एक्सचेंज करून तुम्ही गोल्ड मध्ये पण घेऊ शकतात, डायमंड मध्ये पण घेऊ शकतात इन फ्युचर. फक्त एक्सचेंज साठी बिल आणि सर्टिफिकेट कंपल्सरी. हे नाही, हे डेली साठी नॉर्मल हवे आहेत आम्हाला. हे बघ, हे टोटली डेली वेअर आहे. जे मला बघ कुठले पण हे सिंगल आहेत ना. हो, सिंगल डायमंड ना. हा, हे वेगवेगळे आहेत. हे बघू. ह्या बॉटल. मस्त वाटतं. नॉर्मलच चॉईस करूया. ठीक आहे मग. नॉर्मल मध्ये जाऊया ना, हे नको ना. ते नको, हे Function आहे. फंक्शन डेली यूज साठी पाहिजे. त्याच्यातच बघ ना, हे सिंगल किंवा सिंगल मध्ये पण बघू शकता आणि याच्यामध्ये पण बघू शकता. हा, याच्यामध्ये पण हे पण मस्त आहे. हे फुलाचे ते झाले तुझ्याकडे. फुलाचे नको, फुलाचे हात माझ्याकडे. हे फुलाचे झाले, हे झाले. हे काहीतरी वेगळं आहे बघ. हे नाही, हे पण वेगळं आहे. तर मंडळी, हे 2 माका आवडले. त्याच्यातली खायची चांगली आहे ते सांगा. ती मी गिफ्ट देणार, पण ते कधी सांगणार. मग तुका तुम्ही खायची सांगा. आवडली ती सांग. माका ही आवडली आहे. माका ही आवडली होती, म्हणजे सर डोळ्यासारखा वाटता. पण दीपालिका ही आवडली, त्यामुळे आम्ही एका जातो. हा, चांगली ती, मस्त वाटतं, फक्त थोडी टाईट बसता. मग ही बनवून देतात काय मापाची? हो, ऑर्डरनी बनवून देतो ना. ऑर्डर हे देणार ना. सेम डिझाईन येणार, सेम डायमंड साईज येणार. ओके ओके. कारण हे ना थोडीशी टाईट वाटतं. ही बघा परफेक्ट हा, आहे. हे बघ. नाही, ऑर्डर साठी 30 ते 35 दिवस टाइम लागेल, कारण की आमचे हेड ऑफिस आहे कोलकाताला. मॅन्युफॅक्चरिंग टोटली कोलकात्यामध्येच होते. त्याच्या ऑफर काय आहे, काय डिस्काउंट? याच्यामध्ये आता आपल्याला डिस्काउंट भेटेल, 2 डिस्काउंट भेटेल. हां, एक गोल्ड रेटमध्ये 500 रुपीज पर ग्राम ऑफ भेटेल आणि डायमंड व्हॅल्यूवरती 8% ऑफ भेटेल. म्हणजे हे रोजच असतात काय ऑफर, काय आता सध्या चालू? आता सध्या ऑफर चालू आहे ही ऑफर. कसं ना, आमच्या सबस्क्रायबरला पण आणि सांगा. कधीपर्यंत चाललं? सध्या तरी आता ही आपल्याकडे रनिंग आहे ऑफर. आता बाहेर याच्यामध्ये गोल्ड रेट फ्लक्च्युएट वगैरे होतं, त्याच्यासाठी आपल्यासाठी ही ऑफर दिली आहे. पण बेस्ट ऑफर आहे, बिकॉज कसं आहे ना की तुमची जी फिंगरिंग आहे ती 2 ग्राम हार्टशीटची आहे. हो हो. ओके, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा डिस्काउंट असं जातो आहे की डायमंडवर तुम्हाला 11,000 म्हणजे 11,000चा डिस्काउंट जातो. ओके, आणि सेकंड तुम्हाला जी गोल्डची व्हॅल्यू आहे तर त्याच्यावर तुम्हाला जातो 1400चा डिस्काउंट. जास्त असे तुमचं हे साधारणतः एक 12,000पर्यंत तुम्हाला डिस्काउंट जातं. म्हणजे ही ऑफर खूप छान आहे. आणि अगेन जसं की तुम्ही आता जुनं सोनं देणार आहात तर त्याच्यामध्येही तुम्हाला काहीच डिडक्शन नाही आहे. पण आता बघायला गेलं तर रेटही वाढलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचंही व्हॅल्युएशन तुम्हाला खूप छान भेटणार आहे. म्हणजे आता जर घेतात तर ते तुमचं ॲनिव्हर्सरी गिफ्टही खूप छान होऊन जाईल हो सर. हो हो. ही सर तुम्हाला 1,73,872ला जाते. 2 लाख. 2 लाख आणि मला 2,000चा घड्याळ दिले आणखी, आणि 2 लाख. हे सिंगल सोल्डर मध्ये ना सर. नाही, पण- याच्यामध्ये डायमंडची कलर क्लॅरिटी बेस्ट आहे आणि 50 सेंच डायमंड्स आहे. याच्यामध्ये कलर आहे, एफ कलर आहे, डायमंड क्लॅरिटी VVS 2 क्लॅरिटी आहे. हा, म्हणजे तो एकच डायमंड आहे म्हणून महाग आहे. हो सर. मग ते असे छोटे छोटे डायमंड वाले घेतले तर मग स्वस्त मध्ये. हो, त्याच्यामध्ये प्राइस कमी होते आणि याच्यामध्ये पण ऍक्च्युली आता आमच्या सोन्याची काय प्राइस होतं ती सांगा, म्हणजे आम्ही तसा डिसाईड हो, करू आणि तसे तेवढा घेऊ. घेऊ. हे एवढं आमच्या अंगाच्या बाहेर जातात. एक अप्रॉक्स 96 to 97,000 मध्ये याची व्हॅल्यू येईल.
नाही, म्हणजे 1 लाख बरं धरू शकतो. म्हणजे वरती 1 लाखापर्यंत आम्ही घेऊ शकतो, हो, वरती सर. 4-5 हजार आम्ही देऊ शकतो. ठीक. पण एवढी पण महागायची नको, 60-70 पर्यंत ठीक आहे. पण ते मग कमीतले उरले पैसे, ना. आता समजा मी 70 हजाराचे घेतले, ते 90,000 आमच्या सोन्याचे झाले, वरचे पैसे आम्हाला देणार तुम्ही? नाही सर, त्याच्यामध्ये तुम्हाला काही ना काही गोल्ड घ्यावं लागेल, नाही तर गोल्ड कॉईन पण घेऊ शकता तुम्ही. ओके. नाही तर आमच्याकडे एक ॲडव्हान्स स्लिप तुमची राहील. इन फ्युचर तुम्ही कधी येतात त्यावेळेस येऊन परचेस करू शकतात. म्हणजे पैसे चालेल, जमा ठीक आहे, राहतील ठीक आहे. त्यांच्याकडे. ठीक आहे, मग तू बघ काय ते, मग ते एक तर दुसरं थोडे 2 काहीतरी कमीतले घेऊ. दाखवा ना, मग छोटे छोटे डायमंड असतात ना त्याच्यात. म्हणजे 1 लाखाच्या आतमध्ये ठीक आहे, दाखवा. चालेल. याच्यामध्ये पण एक सिंगल डायमंड्स आणि साईडनी क्लस्टरमध्ये डायमंड सेटिंग केलेली आहे. हा, हे पण चांगले वाटते ना, नाजूक आणि एकदम डिसेंट वाटतात. आणि याची माझ्या काय ना- प्राइस आहे भाऊ? याची अप्रॉक्स एक 60,000 रुपयापर्यंत प्राईज येईल याच्यामध्ये. ही आपल्या बजेटमध्ये आहे, हीच घेऊया ना. अरे नाही, मग 30,000 उरतील, ते 30-35 हजार उरतील, त्याचं काय करायचं? त्याच्यामध्ये तुम्ही इयरिंग्स घेऊ शकतात मॅचिंगमध्ये, या इधर सेकंड फिंगरिंग पण घेऊ शकतात. दुसरी पण ते 30,000 पण 2-2 अंगठे काय करायचे, इयरिंग घेऊया ओके, कानातल्यांचं. हा चालेल ना, मग कानातले दाखव. ठीक म्हणजे आहे. 30-40 हा, हजारापर्यंत काय येतील ना, 30 पर्यंत. म्हणजे लाखाच्या आत सर्व होऊन जाऊ दे. हे मस्तच वाटतं ते. 75,000 75,000 याचे, हे पण महाग आहेत. बापरे. मग ह्याच्याकडचे 75 आणि छोटे हे मग हे किती आहे? येतील ना, हे येतील, हे होतील ना 30 पर्यंत, एकदा चेक करतो 40 मग. पर्यंत. आणि डेली वेअर पण यूज करू शकता. हा, डेली वेअर साठी. अजून जेवढे कमीतले असेल ते दाखवा. एकदा चेक करतो. जर स्टोन सेटिंग मध्ये बघता तर हे पण बघू शकतात. हे एम्ब्रॉइड 59 मध्ये ला पडतात ना. हो, हे 59 मध्ये. आणि आणि हे हे 51,000 मध्ये येतात. हे चांगले आहेत. आणि हे ते ना, तरी पण हे चांगले वाटतात, हेच छोटे. चांगले वाटतात ते. हे ग्रीन मध्ये वगैरे नाही चांगले वाटतात. हे ठीक आहे. मग हे आणि ते अंगठी, ही अंगठी आहे ना, हा. त्या दोघांचं बघा ना दोघांचं किती झालं. बघा. आणि नंतर आमच्या सोन्याचं पण ते बघा, म्हणजे ठीक आहे. तेवढं करून टाक. मग वरती काय होतील ते मग द्यावे लागतील आपल्याला. त्यानुसार एक महाग आहेत पण महाग. एक किंवा तरी ती नाही घेतलं, मी 2 म्हणत होतो लाख. कसं माहित आहे, आपलं सोनं असेल ना, त्या सोन्यातच आपण घ्यायचं, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा पैसे देऊ नको. पण ठीक आहे. मी हे इयरिंग आणि हे फिंगरिंग जी सिलेक्ट केली आहे ना, तर त्याचे दोन्ही मिळून मॅम प्राइस होते तुमची 97,600 रुपये. 97,600. आणि आमच्या आणि गोल्डचे आमच्या गोल्डची जे नवीन प्रोडक्ट जे आहे त्याचं तुमचे 97,600 रुपये होत आहेत. ओके, हे पण लगभग तुमचे तेवढेच होत आहेत. 96,000 आपण त्याची प्राइस तेवढं. तर आपण एक काम करूया, हे आपण बिल्ड करून घेऊया, म्हणजे एक्झॅक्ट म्हणजे आपल्याला exact प्राइस price कळेल कळेल. आणि मग तसं आपण बिलिंग करू. ओके, ठीक आहे. सर या नाही इथे आपलं बिल्डिंग. हो. आता मी एकदा वजन दाखवतो. आफ्टर मेल्टिंग नंतर थोडंसं 10-20 मिली वजन कमी होतं, कारण की याच्यामध्ये डस्ट असतं ना, तो थोडासा कमी होतो. आणि हे काय इकडे दाखवतो? हे कॅरेट मीटर आहे. ज्यावेळेस मेल्टिंग होईल प्रॉपरली एक टॅबलेट शेपमध्ये जो गोल्ड येईल त्यावेळेस त्याची प्युरिटी चेक होईल आफ्टर मेल्टिंग नंतर. या ना सर, तुमच्या समोर जाऊन येते मेल्टिंगची प्रोसेस. मेल्टिंगची प्रोसेस आहे. ह्याच्यानंतर ॲक्च्युअल गोल्डची प्युरिटी आपल्याला माहीत पडेल, किती गोल्ड आहे आणि किती कॉपर आणि सिल्वर किती आहे हे पर्सेंटेज माहीत पडेल. हे बंद किसका आहे? मिट्टी का? मिट्टी का? मिट्टी जलती नहीं है. सोना जलता है, मिट्टी जलती नहीं है. मेल्टिंग झाल्याच्या नंतर ॲज हे मेल्ट होल्याच्या नंतर एक टॅबलेटमध्ये येतं. टॅबलेट बांधणार. हो, म्हणजे कॉईन कसा आहे तो आपला त्याच्यासारखं बनणार आता. ते बघ काय झालं ते बघ. काय झालं होतं मागं. का बोलतात? नाही, हे झाल्यानंतर तेवढं रेट त्याचं वजन करणार ना परत मेल्टिंग नंतर. हां हां. आमचे ते मोठे इंजिनचे ब्लोअर असतात ना, ते काय ह्या असतात, तर जळत नाही बघ, काय कापसासारखं असतं. टॅबलेट झाली, गोळ्यासारखे असतात. हे सिंपल पाणी आहे ना? हो, ऍसिड आहे. ऍसिड पाणी. हे बघा आता मेल्ट होऊन आलेलं आहे आपलं प्रोडक्ट. हम्म. याचं आता वजन करू, त्यानंतर मी तुम्हाला प्युरिटी चेक करून दाखवेल. याचं वजन आहे 7.800. ओके. हे कॅरेट मीटर मशीन आहे. याच्यामध्ये गोल्डची प्युरिटी चेक होते. याच्यामध्ये आपली गोल्डची प्युरिटी आली 19.65 आहे
एका साईडनी आणि 2 साईडनी आपण प्युरिटी चेक करतो. याच्यामध्ये गोल्डचे पर्सेंटेज पण माहीत पडतात, किती पर्सेंट गोल्ड आहे, सिल्वर किती पर्सेंट आहे आणि कॉपर किती पर्सेंटेज. हे ऍडव्हान्स आहे ना आता ही मशीन. ॲक्च्युली आम्ही जे गोल्ड देतो टोटली हॉलमार्क ऑर्नामेंटचे. तुम्ही कुठे पण जाऊन एक्सचेंज केलं इन फ्युचर तुम्हाला 22 कॅरेट आम्ही बोललोय तो 22 कॅरेट व्हॅल्यू भेटणार. आणि विथ HYD नंबर पण आहे. BSIच्या ॲपमध्ये जाऊन आपण चेक पण करू शकता. 6 डिजिट एक नंबर येतो. गोल्डची प्युरिटी आलेली आहे 19.57 गोल्ड प्युरिटी आहे. आजचा गोल्ड रेट आहे 22 कॅरेटचा 14,329 रुपये. याची तुम्हाला व्हॅल्यू येते 96,872 रुपीज. हो, आमच्या सोन्याची. म्हणजे 728 रुपये तुम्हाला आपल्याला पेमेंट पे करावं लागेल. चालेल ना, ठीक आहे. म्हणजे ठीक आहे बजेट. तर मंडळी फायनली आम्ही हे 2 वस्तू घेतलो. एक म्हणजे इयरिंग आणि एक डायमंडची अंगठी ॲनिव्हर्सरी गिफ्ट. 2 ते पण एक नाही डबल, एकावर एक फ्री. नाही, आमचं सोनं जास्त होता म्हणून. हां, म्हणून. या अॅनिव्हर्सरीला तर मॅम तुमचे हे 2 प्रोडक्ट झाले की तुमच्याकडे ओल्ड गोल्ड होतं त्याच्यामध्ये. पण आपल्याकडे असं आहे ना की मंथली प्लॅन पण चालतो. त्याच्यामध्ये कसं की प्रत्येक अॅनिव्हर्सरीला सरच्या खिशाला कात्री नाही बसल्या. तर त्याच्यामध्ये कसं आपल्याकडे हा जो एक प्लॅन चालतो तर त्याच्यामध्ये कसं आहे ना की तुम्हाला हा 9 स्टेप म्हणून आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मंथली मग गोल्डचे जे ग्रॅमेज आहे ते बुक होतं. ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला लिमिटेशन नाही की 9च पेमेंट करायचं. लिमिटेड अनलिमिटेड तुम्ही त्याच्यामध्ये पेमेंट करू शकता. आणि याच्यामध्ये कसं आहे की सर कसं रेट हा वाढतोय त्याच्यामुळे करंटमध्ये तुमचे गोल्डचे ग्रॅमेज बुक होतील. समजा तुम्हाला पुढच्या अॅनिव्हर्सरीला काही घ्यायचं आहे सर तर ऑलरेडी तुमचं बुक सोनं असणारच आहे. तेच येऊन तुम्हाला घ्यायचं आणि तुम्ही पण आता बघताय की सोनं तुम्हाला किती व्हॅल्यू देऊन जाते. त्याच्यामुळे हा एक प्लॅन चांगला आहे. हे आता आल्या तर नेक्स्ट ह्याच्यामध्ये आणि किती कमीत कमी 2,000 पासून स्टार्टिंग 2,000 पासून आहे. आणि अमाऊंटचं लिमिट नाहीये. या महिन्यामध्ये जर किती भरायचे? 2 असले 10,000 भेटले तर 10,000 पण पे करू शकतात. 2,000 फ्लेक्सिबल अमाऊंट आहे. व्हॅल्यूचं पण लिमिट नाही आहे तुम्हाला. आणि डेटचं पण. हा, डेटचं पण किती तुम्ही महिन्यामध्ये 30 दिवस 30 दिवस तुम्ही प्रत्येक दिवशी तुम्ही पेमेंट करू शकता. कसलंच लिमिटेशन नाही त्याच्यामध्ये. हो, म्हणजे समजा आता 2 दिवस माझ्याकडे पैसे नाहीत, तिसऱ्या दिवशी आहेत तर आता भरून टाकू. भरून टाकायचं. असं नाही, म्हणजे महिन्याची 20 खर्च तारीख. होता राहिले की जास्त जसे की ते तुम्ही पण daily आहे. तुमची सेव्हिंग करता हो, छोटी हो. छोटी आपण थोडे ठेवतोच मॅम. तसेच gold साठी. घरामध्ये थोडे फार असतात ते तुम्ही असे जमा करून एकदम लमसम भरलं अमाऊंट केला एक EMI तुमचं त्याच्यामध्ये थोडं काय गोल्ड बुक होऊन मग जाईल. हे ऑफर भारी. आणि 9 महिन्यानंतर घ्यायचं. हो, हे 2 प्रोडक्ट आहेत आपले. बॉक्स लय भारी आहे. पिशवी पण भारी आहे. पिशवी पण चांगली आहे. आणि हे पण ऑफरचं ठेवा. हो, हो, आणि ते बिल पण. नेक्स्ट मंथ पासून आपण स्टार्ट करू काय हो, थोडं करू. हे बिल आणि सर्टिफिकेट याच्यामध्ये ठेवलेले. इन फ्युचर कधी एक्सचेंज करता तर बिल आणि सर्टिफिकेट कंपल्सरी. ओके. थँक्यू मॅम. थँक्यू सर. थँक्यू. या परत. हां, चालेल. व्यवस्थित आहे ना? हो. तर मंडळी मी तर ॲनिव्हर्सरी गिफ्ट घेतलं आहे माझा. तुम्ही पण यावा कारण ह्यांचा कलेक्शन लय भारी आहे आणि एकदा व्हिजिट करून बघा. हो. कारण लास्ट टाइम आम्ही इलो होतो तेव्हा पण आवडला होता म्हणून आम्ही आता पुन्हा इलो. तुमका पण ह्यांचं कलेक्शन नक्की आवडत आणि ह्यांची ऑफर पण चांगली आहे. म्हणजे जुन्या म्हणजे सोन्यावरती. मेन म्हणजे काय जुना सोना तुमच्या घरात पडलेला असतात की लहान मुलांका बघा काय ना काय गिफ्ट देतात. आता ही बारशा गावलेले असतात चैन किंवा कानातले वगैरे मग ते मग ते पडून राहतात किंवा त्यांचं बिल वगैरे नसतं कारण लोकांनी ते गिफ्ट दिलेलं असतं. मग त्या असं 10-12 वर्ष पडून असतात. तर हे हाणून दिलास आता बघा आमचा तेच किती 97,000 पडला. एक चैन होती आणि दीपावली कानातले होते. मग तर असं काय असला तर देऊन तुम्ही म्हणजे बिल नसलं तरी चाला काय ना. आणि तुमच्या समोरच ते वितळ होतं सर्व व्यवस्थित होता समोरासमोर होता. त्या एक सर्वात मला बेस्ट वाटला त्यांचा. त्यामुळे तुमच्याकडे काय जुना सोना असला तर ह्या ऑफरमध्ये तुम्ही ते चेंज करून घेऊ शकता नवीन सोना. असं नाही की नवीन सोना घेत नाही तुमचा सोना तुम्ही घेता असंच होतं त्या. तर चला मंडळी तुमका हे जो ॲड्रेस हा डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती देऊ. तुमका यायचं असला नक्की यावा. तर चला बाय.